हरे कृष्णा. आई सकड बांधवांक नमस्कार आणि हार्दिक स्वागत आयच्या सेशनाक. फर्स्ट आम्ही गीता महात्म्य तुलन स्टार्ट करूया. कडे भगवद्गीता श्लोक सेकंड चॅप्टरचे 1 तुलन 10 श्लोकापासून सांगताची रिसायटर लिस्ट अशी असा. हांव फर्स्ट 2 श्लोक सांगता. कडे थर्ड श्लोक शांती शानभाग माताजी, फोर्थ स्मिता पै माताजी, फिफ्थ आशालता प्रभू माताजी, सिक्स्थ शिल्पा शेणे माताजी, सेवेंथ श्यामलता कामत माताजी, 8th सुनीता पै माताजी, 9th हेमा पै माताजी आणि 10th मुक्ता प्रभू माताजी. सो ह्या लिस्ट प्रकार सांगाची कडे. फर्स्ट आता गीता महात्म्य तुलन स्टार्ट करूया. शिल्पा शेणे माताजी रेडी असा माताजी? बाय रेडी अस. ओके स्टार्ट. सुरू करूयात वा. ओके. हरे कृष्णा. आदि शंकराचार्य विरचित गीता महात्म्य. गीता शास्त्रमिदं पुण्यं यः पठेत् प्रयत पुमान् विष्णुपदं वाप्नोति भयशोकादिवर्जितः. गीताध्ययनशीलस्य प्राणायामपरस्य च नैव सन्ति हि पापानि पूर्वजन्म कृतानि च. मलिने मोचनं पुंसां जलस्नानं दिने दिने सकृद् गीतामृतस्नानं संसारमलनाशनम्. गीतासु गीता कर्तव्या किमन्ये शास्त्रविस्तरैः या स्वयं पद्मनाभस्य मुखपद्माद्विनिश्रिता. भारतामृत सर्वस्वं विष्णुर्वक्त्राद्विनिश्रितम्. गीता गंगोदकं पीत्वा पुनर्जन्म न विद्यते. सर्वोपनिषदो गावो दोग्धा गोपालनन्दनः. पार्थो वत्स सुधीर्भोक्ता दुग्धं गीतामृतं महत्. एकं शास्त्रं देवकी पुत्र गीतम् एको देवो देवकी पुत्र एव. एको मंत्रस्य तस्य नामानि यानि कर्मापि एकं तस्य देवस्य सेवा. इति श्री गीता महात्मा संपूर्णम. हरे कृष्णा. हरे कृष्णा माताजी. धन्यवाद माताजी शिल्पा शेणे माताजी का. आता रिसाइटेशन सेकंड चैप्टर स्टार्ट करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. अथ द्वितीयोऽध्यायः सांख्ययोगः. संजय उवाच तं तथा कृपयाविष्टम् अश्रुपूर्णाकुलेक्षणं विषीदन्तम् इदं वाक्यम् उवाच मधुसूदनः. श्रीभगवानुवाच कुतस्त्वाकश्मलम् इदं विषमे समुपस्थितम् अनार्यजुष्टम् अस्वर्ग्यं यकीर्तिकरमर्जुन. क्लैब्यमास्मगमः पार्थ नैतत्पयुपपद्यते. क्षुद्रं हृदय दौर्बल्यं त्यक्तोत्तिष्ठ परन्तप. हरे कृष्णा. स्मिता पैनादिस्तच सांगताम. अर्जुन उवाच कथं भीष्ममहं संख्ये द्रोणं च मधुसूदन. इषुभिः प्रतियोत्स्यामि पूजार्हा वरिसूदन. गुरून् हत्वा हि महानुभावान् श्रेयो भोक्तुं भैक्ष्यमप्यह लोके. हत्वार्थकामांस्तु गुरूनिहैव भुञ्जीय भोगान् रुधिरप्रदिग्धान्. ऐकले होय माताजी. शिल्पा शेणे. न चैतद्विद्मः कतरन्नो गरीयो यद्वा जयेमा यदि वा नो जेयुः. यानेव हत्वा न जिजीविषामः तेव स्थिता प्रमुखे धातराष्ट्रः. श्यामला अनम्यूट करने सॉरी.
कार्पण्यदोषोपहत स्वभावः प्रच्छ्वामि तां धर्मसम्मूढचेताः यश्रेयशानिश्चितं ब्रूहि तन्मे शिष्यस्तेऽहं शाधि मां त्वां प्रपन्नम्। हरे कृष्ण। नहि प्रपश्यामि ममापनुद्यात् यच्छोकमुच्चोषणमिन्द्रियाणाम् अवाप्य भूमावसपत्नवृद्धम् राज्यं सुराणामपि चाधिपत्यम्। हरे कृष्ण। संजय उवाच एवमुक्त्वा ऋषिकेशं गुडाकेशा परं तपः नो योत्स्य इति गोविन्दम् उक्त्वा तूष्णी बभूवः। हरे कृष्ण। हरे कृष्ण। मुक्ता प्रभुतनिनांची तमुवाच ऋषिकेश प्रहसन्निव भारत सेनयोरुभयोर्मध्ये विषीदन्तमिदं वचः। हरे कृष्ण। हरे कृष्ण। मस्त धन्यवाद पूरा माताजी सका आज रिसाइटेशन केलं फर्स्टल्यान 10th पासून आज रिसाइटेशन आशिल्लें। आयचे सेशन चॅप्टर 2 फर्स्टल्यान 10 श्लोक आसा। आम्ही मंगलाचरण सांगून आयचे सेशन स्टार्ट केला। ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपः कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं। वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतापदकमलं श्रीगुरून् वैष्णवांश्च श्रीरूपं सागरजातां सहगणा रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजना सहितं श्रीकृष्ण चैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादान् सहगणा ललिता श्रीविशाखान्वितांश्च। नमो महावदन्याय कृष्ण प्रेम प्रदायते कृष्णाय कृष्ण चैतन्य नाम्ने गौरतिषे नमः। हे कृष्णा करुणा सिंधो दीनबंधो जगत्पते गोपेशा गोपिका कांता राधा कांता नमोस्तुते। तप्त कांचन गौरांगेश राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। नमः ओम विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैता गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे। आयचे सेशन आयिल्ले सकट बांधवांक हार्दिक स्वागत आणि नमस्कार। आयचे सेशन आम्ही सेकंड चॅप्टराचे भगवद्गीता वयर कंटिन्यू करता आसाची। आयचे स्पीकर हिज ग्रेस माधवचरण प्रभू तांगेले बगे वटुलो कगोत्सा जाल्यार एक सान पहिलेच आम्ही फर्स्ट चॅप्टरा बगे एक आम्ही कसं ऐकले म्हणून एक रिकॅप करून तांगेले इंट्रोडक्शन दिवन तांकां हँड ओव्हर करता। सो फर्स्ट चॅप्टर अंतू आम्ही एक बेस सेट केले लास्ट वीक आणि ताचे किंद पहिले माताजीस आणि प्रभूजीसान येवन एक कॅरेक्टर इंट्रोडक्शन आशिल्ले। तशीच अर्जुनाला मनात कसं डाऊट आयले आणि त्या चॅप्टरा नाव वरे एक इंटरेस्टिंग असा की अर्जुना विषाद योग म्हणून सांगतात। युजली आम्ही योगा केन्नाची एक केन्ना कसं अर्जुन विषाद जाते असा बट ताकवर एक योगा म्हणून एक नाव दिला। ते सिनियर ड्युटीज कसे एक्सप्लेन करता म्हळ्यार इवन इन दॅट डेस्पॉन्डन्सी अर्जुनान कृष्णाल शेल्टर घेतले। सो ताकवर एक योग म्हण एक अर्जुन विषाद केल्यावर ताकवर एक योग म्हणून ते फर्स्ट चॅप्टराक नाव दिलं असा। तसेच 5 डाउट्स अर्जुनाक येता की तांतू मस्त डिस्क्रिप्शन वर दिला की महारथीज अतिरथीज महारथीज आणि कोण कोण पांडवालांत आशिल्ले कोण कोण अक्षौणी सैन्य कौरवांत आशिल्ले आणि 7 अक्षौणी सैन्य पांडवांत आशिल्ले। तशीच तांगेल शंका बगे इंट्रोडक्शन आयले। तशीच कडेर 28 तुल्यान 27 तांतू अर्जुन दोन हातचे
आर्मी मध्ये वचून राबता तशेंच ताका एक ताणें एक 5 नमुने डाऊट प्रकार करता. गीता सुबोधनी हिज ग्रेस गौरंग दर्शन प्रभू तांणी 5 पॉइंट्स सांगताची की 28 to 30 पासून कंपॅशन फॉर फ्रेंड्स एंड रिलेटिव्स तांगेल बंधू बांधव्या खातीर तागेले अनुकंपा अर्जुन प्रकट करता. तशीच 31 to 35 पासून आमकां विजय विक्ट्री पावल्यार वरे ते आमकां कसं यूज ना म्हणून अर्जुन एक हे दवरता. तशीच 36 to 38 श्लोकांत तो फियर ऑफ सिनफुल रिएक्शन्स हेका आमी युद्ध केल्यार म्हाका कसं तरी पाप पुण्य कार्य पाप येताले म्हणून सांगता. तशीच 39 to 43 पासून डिस्ट्रक्शन ऑफ फॅमिली ट्रेडिशन्स म्हळ्यार ते एक आमगे फॅमिलीचेर मुखार जावन युद्ध जाल्या नंतर ताचे परिणाम जावन फॅमिली वयर ट्रेडिशन वयर कशी प्रभाव पडता म्हणून वर्णशंकर जाता म्हणून अर्जुन एक पॉइंट दवरता. तशीच सेकंड चॅप्टर वरे तशी कंटिन्यू जाता 2.6 पासून इंडिसिजन म्हण येता. सो आज आमी फर्स्ट चॅप्टरा नंतर आमी सेकंड चॅप्टराचे फर्स्ट 10 श्लोक पळोवचे होते. आज आमगे स्पीकर हिज ग्रेस माधव चरण प्रभुजी तांगेले बगे एक संक्षिप्त जावन एक इंट्रोडक्शन दिवन तांकां हँड ओवर करता. सो हांनी माधव चरण प्रभुजी हांनी 2000 इसवींतू कृष्ण भावनामृतांतू इंट्रोड्यूस जाल्ले. तशी 2003 हांनी परमपूज्य राधानाथ स्वामी महाराज आश्रयांतू दीक्षा घेतल्या. तशी हांनी श्री श्री राधा गोपीनाथ मंदिर इस्कॉन चौपाटींतू लक्ष्मीनारायण देवल पुजारी जावन वरे सेवे सल्ली केला. आणि तशीच आनी 4 वर्ष मेंटॉर जावन आशिल्ले आणि आता काउन्सिलर जावन 35 डिवोटी फॅमिलीज आणि काउन्सिलिंग करताची. तशी आनी संडे सत्संग प्रोग्रामाक कोऑर्डिनेशन दिवन विरार गांवांत तांणी थंय चडवाल प्रोग्राम आणि फॅमिली प्रोग्राम करताची. आनी जॉब जावन आनी PR एजन्सी फायनान्स डिपार्टमेंटान काम करताची. तशी हांगेल धर्मपत्नी होम मेकर आणि तांणी माताजी वरे चडवाल आणि माताजी प्रोग्राम हँडल करताची. तशी प्रभुजीक एक धू आसा 6 जाणां स्टडी करताची. सो प्रभुजीक आमी आज स्वागत करया. हरे कृष्ण महामंत्र सांगून. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. तो प्रभुजी तुमकां स्वागत आसा. ओवर टू यू प्रभू. हरे कृष्णा. गुरुला आणि सर्व भक्ताले आशीर्वाद मागून हवाईची सेशन चाल करत असा. आज आम्ही हे भगवद्गीता सुबोधिनी सेशनाचे सेकंड चॅप्टर आयल्याची सेकंड चॅप्टर फर्स्ट 10 श्लोक आज म्हाका सेव दिल्ले आसा. आणि हे सेकंड चॅप्टर मारी ताजे नाव भगवद्गीतेचे सार एसेन्स ऑफ भगवद्गीता. आणि तू भगवंताने सर्व ज्ञान दिल्ले आसा. हे इंटरेस्टिंग चॅप्टर आसा आमकां. आणि हाजे नंतर जे चॅप्टर्स आसाची ते हाजेच एकदम डिटेल भगवंताने सांगिल्ले आसा अर्जुनाक. आणि तू अर्जुनाले डाऊट अजून क्लियर जाले ना ते कंटिन्युएशन आसा अंत थोडे. ताजे नंतर अर्जुन कृष्णाक सरेंडर जाता. अंत पयलीचे श्लोकांत पळयत. संजय उवाच तम तथा कृपयाविष्टमश्रुपूर्णाकुलेक्षणं विषिदन्तमिदं वाक्यमुवाच मधुसूदन. संजय सांगता असा धृतराष्ट्राक करुणा अनुभविले आणि शोकयुक्त आणि दोळ्यांतल्यान तागेले अश्रू येता असा असेल परिस्थितीत आशिल्ले अर्जुनाक पळोवन मधुसूदन कृष्ण कसन सांगताची मग. हे श्लोकांत आमी पळयत करुणा म्हळ्यार कंपॅशन म्हणताचे आमी एक दया करुणा आणि विलाप शोक करता आसा
आणि तागेल दोळ्यांतलो अश्रू येता असा. हेवटू कृष्ण पळयत असा हे अज्ञानाचे एक हे कसला मारी तो युद्ध करता असा कोणा बरोबर, एक अधर्मी लोकां बरोबर. त्यांनी तांकां वेगवेगळ्या प्रकाराचे दुःख दिल्ले असा आणि अधर्माना राज्य करता असाची. आणि तांगेल वैरी अर्जुन शोक करता असा. हे कृष्ण पळयता हे अज्ञानयुक्त शोक मारी शोकांत बीची हे दय दाखयत असता. तांगेल वरी हे दय दाखयच्यांत बी दोन प्रकार असा. एक दय दाखोवचे शरीराक आणि एक दय दाखोवचे आत्माक. हांगा अर्जुनचे दय दाखयत असा तांगेले शरीरा लेवलारी दय दाखयत असा. ते तागेले अज्ञान म्हणून हांगा आम्ही पळवीत. हे अज्ञान एकदम शुद्ध लेवला लोकांक उरता असल प्रकार अज्ञान. पण अर्जुन क्षत्रिय असा आणि अर्जुन क्षत्रिय असले निमित्त तागेले मनांतू हे कसे आयले म्हणून कृष्णाक हांगा आश्चर्य जाता पळून. हांगा सांगितलं की गुरु शिष्यांक कसले नॉलेज दिवका जाल्यारी ताका एक प्रकार प्रश्न करचे तसले एक भूक निर्माण करता तागेल्या आंगांत. ते भूक निर्माण केल्यानंतर तो प्रश्न विचारता तेन्ना गुरुक इजी जात की ताका शिक्षा दिवच्याक. ते भूक निर्माण जायना जाल्यारी गुरुन खंयचे लेवलाची शिक्षा दिली तिकीची तो शिष्य ते घेवच्याक शकना. ते आयकतालो तो पण एक कानान आयकतालो आणि म्हणताच पळय आमी दुसरे कानान सण दिसतो भायर. ताजे खातीर ताका एक प्रकाराचे भूक निर्माण करता म्हणून हांगा कृष्ण दुसरे अंतू भितर आमी पळयत श्लोकांतू. ताका कृष्ण सांगता मुखार तुगेले हे विचारान मुखार कसले घडताले. आता तू विचार करता असा, तू दय दाखयत असा, विलाप करता असा, तुगेले अंग कंपन जायत असा उठता असा. पण हे तुगेले विचारान तुगेले हे भौतिक विचारा निमित्त मुखार कसले घडताले ताजे बद्दल तू विचार केलावे अशी. हे आमगेले भौतिक संसारांत बी आमी पळयताची. आमगेले चेडू नादले आमगेले मित्र कोणाकची कोणीची कसले एक चुकीची करताना तांगेल ते एजाक तांकां दिसता हांव जे करता असा ते बरेची बराबर असा. पण तांकां एक एल्डरली पर्सन घरांत आसलो तो ताका एक बुद्धी मार्ग सांगता. तू आता तुका हे बरे दिसता पण फ्युचरांत कसन जातले हाजे निमित्त ते विचार केल्यावे तुवें. आता एक टेम्पररी तुका हे बरे दिसतले तू जे करता असं काम. पण हे काम फ्युचरान तू पळय अशें जातले फ्युचरान तू हे अशें जातले म्हणून ताका डिटेलान तू आमी समजून सांगताची चेडवांक. तशीच हांगा अर्जुनाक कृष्ण समजून सांगता. हांगा प्रभुपाद बी सांगता परपटान तू कंपॅशन म्हळ्यार हे भौतिक शरीराचे कंपॅशन म्हळ्यार कसं नाही. एक बुडचे व्यक्तीक तागेले ड्रेस धोरण ड्रेस वांचेल म्हणता गेले. एक मनीस बुडता असा तागेले ड्रेस वांचेल्यार तो उरतवे तो मरता अशें. तशेंच हे आमगेले शरीर म्हळ्यार हे आत्माचे कवरिंग आसा. आम्ही गीता क्लासेस सांगताना ऐकताची 3 पीस सूट म्हणून ऐकताची.
शरीर म्हणारी 3 प्रकारचे ड्रेस, एक आत्मा मध्ये असा, ताजे वयर एक कवरिंग असा सूक्ष्म शरीर, आणि ताजे वयर असा स्थूल शरीर, हे उठू ताजे आत्मा वयले कवरिंग. आणि हांगा अर्जुन शोक करता असा हे वयले स्थूल शरीराचे कवरिंगाचे शोक करता असा, म्हणून ताका हांगा अज्ञानी म्हणून हांगा सांगेल असा, अज्ञानता पूर्ण शोक करता असा म्हणून सांगेल असा. आणि अज्ञान आणि आत्मसाक्षात्कार हाचे अर्थ कसो की मारी, आत्मसाक्षात्कारी लोक हे कवरिंगा बद्दल जास्त हे करण्याचे, त्यांनी आत्मा खातीर जास्त विचार करताचे. हे आत्माक कशी मुक्ती दिवची, हे आत्माक कशी भौतिक बंधनांतून बाहेर काढचे, ताजे बद्दल जास्त विचार करताचे. आणि हे आमक गुरु आणि गोस्वामी लोक आणि साधू संत लोक शास्त्र हे आमका हेच शिकत की हे भौतिक बंधनांतून कशी बाहेर येवचे ते पळे. तू एक आत्मा असा आणि तू एक भौतिक बंधनांत फसील असा, आणि तू तुला बाहेर येवचे कशी पळे त्याचे बद्दल ज्ञान देतात. तक्का मला त्याची आत्मसाक्षात्कार. आणि भारी दृष्टीने आम्ही कितले हे केलकीची ते भौतिक लेवलला उरता. आणि दुसरे श्लोका मित्रांनो पळूया. हांगा कृष्णाक थोडे चान्स मेळ्ळा असा उलोवच्याक मध्ये. कसला की मारी अर्जुन कंटिन्यूस उलयत आशिल्लो, कृष्णाक चान्स ना मेळनाशिल्लो उलोवच्याक. तो तागेले ज्ञान दित आशिल्लो धर्मशास्त्राचे. पहिले अर्जुन गीता चालू आशिल्लो हांगा, अजून भगवद्गीता चालू जालें ना. हे अर्जुन गीता सांगता असा, अर्जुन कृष्णाक सांगता असा. आता ऍक्च्युअल भगवद्गीता चालू जाता त्यांना कृष्ण अर्जुनाक सांगता. हांगा ताणे टू प्रकाराचे ट्राय करून पळयले ताणे, आणि कृष्णान बी ताका ट्राय करच्याक अवकाश करून दिलो. उलय कितलो उलयता उलय, खंयचे शास्त्राचे एक्झाम्पल घेऊन खंयचे लोकांकडून तू ऐकलं असा, तो आज बाहेर काढ म्हणून कृष्ण उगी बसला ते. पण हांते एक आम कोण येता भगवंताला आश्रय घेनाशिना आम्ही खंयचे वस्तूचे आश्रय घेतले री आमगेल भौतिक ज्ञान जावो आणि भौतिक वस्तूच जावो, भौतिक उपाधीच जावो, खंयचे हाजी दृष्टीनं आमगेल जीवनाचे गोंधळ तुला मुक्त जेवच्याक साध्य असा हे तू कळता. हे साध्य ना म्हणून आमका हांगा अर्जुन आला तू भितर कळता. अर्जुन आमका एक शिक्षा दिता तागेले तो निमित्त जावन घेन. हांगा अर्जुनाक हांगा एक चान्स मेळटा वळी कृष्ण ताका एक समजूत सांगताक पळयता. तागेले मनांत एक प्रश्न निर्माण जावचे तरी कृष्णांगा एक व्यवस्था करून दिता. जे पर्यंत तागेले मनांत प्रश्न निर्माण जाना जाल्यार अर्जुनाक कृष्ण कशे उपदेश दितालो भगवद्गीतेचे. श्री भगवान उवाच कुतस्त्वा कश्मलमिदं विषमे समुपस्थितम् अनार्यजुष्टमस्वर्ग्यम् अकीर्तिकरम अर्जुन. हांगा कृष्ण सांगता असा, हे तुगेल मनान तू हे कलमश कशे आयले. तू एक साधारण व्यक्ती नाही, तू एक व्हड राजघराण्याचो चल्लो आणि तू क्षत्रिय आणि तू अशी उलयत की एक शूद्र लोकांना उलयला म्हणे तू उलयत असा. हे तुगेले मनान ते कश्मल खंयच्यान आयले. आणि तुगेल तसल मनुष्याक हे बरं दिसना, हे अनुकूल नाही. कसला की मारी तू जीवनाचे उद्देश तू गुगत अस.
आणि हाजे निमित्त कसं आहात की मारी तुका उच्च लोकांचे बेगती प्राप्त जाना आणि तुगेले अपयश अपकीर्ती प्राप्ती आहेत तुका कसला की तू युद्ध कर ना म्हणता असा आणि क्षत्रिय काम कसले युद्ध करचे आणि युद्धभूमी तू सोड नव्हता असा हाजेन तुका युद्ध करून तू मेल्ल्यार बीची तुका एक उच्च लोक प्राप्ती येता कसला की मारी युद्ध करून तू तुगेले कर्तव्य करून तुगेले देह त्याग केला पण हांगा युद्ध कर नाशन तू होता असा ताजेन कसन जात की मारी तुगेले ते कर्तव्य तू करताना ताजे खातीर तुका उच्च लोक प्राप्ती जायना इतल्याने तुका अपयश प्राप्ती येता हे उठू साका मुखार कसन जातले म्हणून कृष्ण अर्जुनाक सांगता असा हे हिंट्स देत असा आणि तिसरेचे आणि तुझे कंटिन्यू कृष्ण सांगता असा त्याचे कंटिन्युएशन आहे ते क्लैबम माम स्मगमः पार्थ नैतत्वत्युपपद्यते क्षुद्रम हृदय दौर्बल्यम त्यक्तोत्तिष्ठ परंतप हंग 4 विषयांतू विषय सांगितला असा कृष्णानं अर्जुनाक चास्टाईज करचे 4 प्रकार तक सांगून तक्का एक प्रकार शिक्षा देत असत कृष्ण तू एक अनार्य नारी एक कार्य करताना एक अनार्य एक अनागरिक म्हणतात पण आम्ही सर एक तसल मनुष्यानं म्हणतो एक उलेत असा आणि कश्मलम कश्मलम तुगेला तू हे कश्मल खंचान आले इम्प्युरिटीज खंचान आली हे कृष्ण दुसरे श्लोकान सांगता आणि तिसरे श्लोकां भितरी क्लैब्यम क्लैब्यम म्हणाले तो एक तुका कसल मारी तक्का कसं म्हणतात मी शक्तिहीन एक शक्तिहीनान म्हणतो इतलं शक्तिशाली असून सुद्धा एक शक्तिहीनान म्हणतो व्यवहार करता असा तुगले उत्तर ऐकायला रस दिसतं एक शक्तिहीन मनुष्याला म्हणतो अंग व्यवहार करता असा इतलेने हृदय दौर्बल्यम तो एक दुर्बल हृदयाचे मनुष्याला म्हणतो अंग दिसून येता असा म्हणून कृष्ण अर्जुनाक सांगता असा हे श्लोकांत तांपळ येतं कृष्णाक भगवान वाच म्हणून व्यासदेवजी हांगा कृष्णाक श्री भगवान वाच म्हणून सांगताच हे भगवान म्हळ्यारी एक थर्ड लेवल भगवंताक आम्ही अर्थ करून 3 स्टेज आम्ही प्रभुपाद आमकां सांगताची ब्रह्मन परमात्मा आणि भगवान हे भगवंताला 3 स्टेज असा काही लोक असतात त्यांनी केवळ ब्रह्मन पर्यंतची त्यांनी ज्ञान प्राप्त करताची आणि काही लोक असतात ते परमात्मा पर्यंत ज्ञान प्राप्त करताची आणि भगवंताले शुद्ध भक्त आणि भक्ती मार्गान तोताले भगवंताले भगवान पर्यंत ज्ञान प्राप्त करण्याचा प्रयत्न करताची प्रभुपाद त्यांना एक उदाहरण देताची एक गावांतू एक रेल्वे स्टेशन झाली की नवीन आणि ते रेल्वे स्टेशन त्यांनी पहिले रेल्वेचे बदल त्यांनी फर्स्ट त्यांनी ऐकल की रेल्वे म्हणून एक येता सांगा आणि त्यांनी पळेल नाशिल ते कशी उरता रेल्वे कसं ते ताजर लोक उरताच की तक कसं
भोग उरताचे कसले गुतना तांकां एकदम अज्ञानी. थंय ते गांवच्या लोकांना सांगितले हांगा नवीन रेल्वे स्टेशन जाल्लें आसा आणि आज फर्स्ट रेल्वे येता आसा, तुमी वचून पळोवन येयाची. रेल्वे म्हळ्यार कसं न्हय आणि कशी उरता ते आमकां नॉलेज जावका ते तुमी वचून सांगायचे येवन. ते गांवच्यान 3 लोक गेल्ले रेल्वे स्टेशनाक आणि एकलो वता रेल्वे स्टेशनाक, ताका धुरच्यान लायट दिसता उरता आणि तो राबना ते, तो लायट पळयतना धांवन येता हांगा गांवांत. आणि दुसरेच्यो थंय राबता बगेन वेळ आणि बगेन मुखार एलकीचे रेल्वे डब्बा बिबोटू पळयता आणि येता. आणि तिसरेच्यो थंय राबता कंप्लीट ते रेल्वे स्टेशनान ती ऑपसन थंय राबून रेल्वे स्टॉप जाल्या नंतर रेल्वे भितर वचून कसकसल आसा उठू पळोवन घेवन एक चक्कर मार घेवन येता. आणि तिघ येवन गांवांत सांगताचे रेल्वे म्हळ्यार कसले, एकटे म्हणटा लाईट आणि एकले म्हणटा रेल्वे म्हळ्यार एक डब्बी आसाची आणि तिसरेच म्हणटा रेल्वे म्हळ्यार ताका लाईट बी आसा आणि तांचे डब्बी बी आसाची, डब्बे भितर सीट बी आसाची, तांतूं मनुष्य बसताची, वयर फॅन आसा, लाईट आसा, उठ आसा, कसकसल आसा उठू डिटेल घेवन येता. ते हांतूं पूर्ण नॉलेज म्हळ्यार कसले, हे तिसऱ्याच्यान हाडलें नॉलेज, हे पूर्ण नॉलेज. तशीच हे भगवान स्टेजाक सुमार लोक वचपाक प्रयत्न करनाचे. तो लाईट पळोवन येता आणि तो ताजे वयरच तागेले हे घेवन बसता. नाही नाही लाईट म्हळ्यार लाईटच, हांव पळयलें लाईट आसा आणि रेल्वे म्हळ्यार खाली लाईट, ताजे वयर वतना आनी कोणी सांगिल्लें बी आयकना. तसले लोक बी आसाचे. पण आमकां प्रभुपादाल कृपेन हे पूर्ण नॉलेज हांगा मेळ्ळें आसा. ताजे खातीर हे भगवान म्हणून आमकां कळ्ळें, पण भगवान कोण म्हणून शास्त्र आमकां सांगता. भगवान म्हळ्यार कसन म्हणून कळ्ळें आमकां, ऐश्वर्यस्य समग्रस्य वीर्यस्य श्रिय, हे सर्व स प्रकाराचे ऐश्वर्य आसा तो भगवान म्हणून कळ्ळें आमकां. पण कोण तो, ताजे बद्दल शास्त्र आमकां भरपूर ठिकाणी शास्त्रांत नॉलेज दिल्लें आसा. श्रीमद भागवतमांतू ब्रह्मसंहितांतू सांगिल्लें आसा, ईश्वर परम कृष्ण सच्चिदानंद विग्रह अनादिर आदिर गोविंद सर्व कारण कारणम. ईश्वर सर्व ईश्वर पण परम ईश्वर जो असा तो कृष्ण आणि सर्व ईश्वर ते परम ईश्वराले अंश. आणि तो कृष्ण कोण, सर्व कारण कारणम. सर्व ಒಟ್ಟುची कारण आमकां दिसता आसा कसकसले, ते ಒಟ್ಟು कारणाक तो कारण आसा म्हणून ब्रह्माजी फर्स्ट पर्सन क्रिएशनाचो तो आमकां सांगता आसा. तागेलकिंत वयल आनी ज्ञान आमकां घेवप म्हणा पयले आयल मनीस आमकां सांगता आसा आनी ताजेकिंत ज्ञान आनी कसलें आसा. तितले न्ही श्रीमद भागवत 1.3.28 एते चांश कला पुंसम कृष्णस्तु भगवान स्वयं इंद्रारी व्याकुलम लोकम मृडयन्ति युगे युगे. हांतू श्रीमद भागवतमांत सांगिल्लें आसा, एते चांश कला पुंस कृष्णस्तु भगवान स्वयं. कृष्ण भगवंत म्हूण हांगा क्लियरली सांगिल्लें आसा. हे दुसऱ्या अध्यायांतू भगवंत केन्ना उलयता तेन्ना व्यासदेव भगवान उवाच म्हणून सांगता. हांगा केशव उवाच, माधव उवाच, जनार्दन उवाच म्हणून बरें वयत आशिल्लें तांकां. पण कृष्ण, केशव, माधव, जनार्दन हे सर्व तोची भगवंतू म्हणून आमकां कळका. नाही जाल्यार आमी मस्त लोकांक भगवंत म्हणून सांगच्या सुरू करताचे. म्हणून ताजे खातीर कृष्ण केन्ना उलयता तेन्ना भगवान उवाच, कृष्ण उवाच म्हणून सांगनात व्यासदेव, भगवान उवाच म्हणून लोकांक कळका
हो कृष्णूच भगवंतू आमकां कळका म्हळ्यार एकत्र ते तशी ताणें हांगा सांगिल्लें आसा. आनी आर्यन म्हळ्यार कसले आनी अनार्यन म्हळ्यार कसले. अनार्य आनी आर्यन म्हळ्यार कोण तागेले जिवनाचो उद्देश विष्णूल प्राप्ती नाहीतर कृष्णाल प्राप्ती म्हूण समजून घेता ताका हांगा आर्यन म्हूण सांगिल्लें आसा. इतलें न्ही, हे भौतीक बंधनांतल्यान मुक्त जावची कशी ते कोण समजून घेता ताका हांगा आर्य म्हणून सांगिल्लें आसा. आणि कोण हे भौतिक संसाराचे आधारा वयर जीवन निर्वाह करता ताका अनार्य म्हणटात. भौतिक संसाराचे आधारा वयर आध्यात्मिकाचे कसलेच हे नाशिना, मनुष्य जन्माचे उद्देश गुतनाशिना जीवन निर्माण करता ताका एक प्राणी जीवन जलते. आहार, निद्रा, भय आणि मैथुन हे चार वस्तू उठू जीव करताच. ताजे खातीर मनुष्याक श्रेष्ठ म्हणून सांगिल्लें आसा. सामान्य एतत् पशुभी नराणाम धर्मोय तेषु अधिको विशेषो धर्मेण हिन पशुभी समान म्हणून सांगिल्लें आसा. आहार, निद्रा, भय, मैथुन च सामान्य एतत् पशुभी नराणाम. पशु आणि नर उठूचे एक प्रकार करताच. पण मनुष्यांतू एक वस्तू कसं जास्त मारी धर्मोय तेषु अधिको विशेषो. धार्मिक जावन धार्मिक कार्यांत कोण लागता त्यांना मात्र तागेले मनुष्य जन्माचे सार्थकच जाता. आणि तसल व्यक्तीक हांगा आर्यन म्हणून सांगिल्लें आसा. पण अर्जुनाक कसलाक हांगा अनार्य म्हणून सांगता कृष्ण म्हळ्यार तो भौतिक दृष्टीने विचार करता सोटूच. आणि तो तागेली ड्युटी सोडून दिता आसा. हांव फायट करना. भौतिक दृष्टीन विचार करून तो तागेली ड्युटी सोडून दिता आसा. ताका धर्माचे रक्षण करका, अधर्मा लोकांक नाश करका, अधर्माच्या पार्टींत कोणें आसूं दे ते अधर्माक नाश करून धर्माचे संस्थापन करका ते तागेले उद्देश असला उर्क आशिल्लो. आणि तो एक क्षत्रिय युद्ध करचे तागेले एक कर्तव्य. हे उठ सोडून तो अधर्मी लोकां वयरी कंपॅशन दाखयत आसा, दय दाखयत आसा. आणि अधर्मी लोकां खातीर तो दोळ्यांतलो अश्रू सोडता आसा. हे उठ पळोवन हांगा दिसता कृष्णान ताका अनार्यन म्हणलें आसा. आणि ताजे रिजल्ट कसो आतां मारी कृष्ण सांगता तुगेले कीर्ती अपकीर्ती जाता मेळटली तुका. आणि खंयचेच तुका हायर प्लॅनेटाक वचपाक साध्य ना. आणि तुगेले आध्यात्मिक प्रगती बी साध्य ना म्हण हांगा सांगता आसा. आणि अर्जुन क्लैब्यम म्हळ्यार तो एक शक्तिहीन मनुष्याला मने हांगा तागेले उतरान अर्जुन कृष्णाक शक्तिहीन नमुने हो बिहेव करता आसा. हो एक क्षत्रिय कुलांतू जन्म घेतलो, कसले साधारण क्षत्रिय कुल नाही. ताका हांगा पृथुपुत्र म्हणून सांगिल्लें आसा. पार्थ मारी प्रथा मारी कुंती महाराणीले एक नाव तागेले पुत्र आशिल्ले देखून ताका पार्थ म्हणून सांगिल्लें आसा.
असल एक क्षत्रिय रेप्युटेड क्षत्रिय कुलांत जन्म आयोनो हो एक दुर्बल मनुष्यानं मने उलयत असा म्हणांगा क्लई भ्रम हांग सांगिल असा आणि हृदय दौर्बल्यम भीष्म द्रोणाकतरी तागेल हृदयांतू एक प्रकाराचे अनुकंपा भावना येता असा आणि ताजे कतरी मगील हेद्राक भीष्म आणि पितामह भीष्म आणि द्रोणाचार्य असायचे ताजे कत्र युद्ध करताना म्हणांगा अर्जुन सांगता असा हे पण तगले हृदय दौर्बल्यम तो भीष्म उरो नाहीतरी द्रोणाचार्य उरो पण त्यांनी कंच पक्ष घेतले म्हणतो त्याच्याबद्दल लक्ष दिना तो खाली बाहेरी रूपाने दृष्टी हे करत की तो मगील गुरु आणि ते मगील पितामह दूरचे विचार करणं त्याचे कत्र हांगा हृदय दौर्बल्यम म्हणून सांगितलं असं आणि खंयचेच काम करका जाल्यार उत्साह उरका हंग संत कबीरा लेख हे असा तीर तलवार से जो लड़े सो शूरवीर नहीं होय माया तजी भक्ति करे शूर कहावे सोय केवल हातान तू धनुष्याने बाण घेऊन युद्ध केल्यारी तक शूरवीर म्हणायची कोण माया का मटेरियल भौतिक आसक्ती सोडू भक्तीन तेवणू भक्ती मार्ग आपल्याला हे करतात अक्का ऍक्च्युअली शूर म्हणतात तसला माया बरोबर फायटिंग असा ते एकदम पॉवरफुल आणि तसल व्यक्तीक ऍक्च्युअली शूर म्हणताची मला सांगितलं असा आणि हंगा तन असल विषयांतू तान जास्त उत्साह दाखवू हंगा उत्साह ना तगिलंतू आणि एक प्रकार खात्रीना आणि दृढ विश्वासना हावे धर्माक विजय करतालो आणि एक नंबर प्रेरणा ना युद्ध करची हे उठू तागेल डाऊन गेला हे सक्सेस हक्क आवश्यकते असले पॉइंट्स एक स्टोरी येता एक दोन राज्य असले की तांतू युद्ध घोषण जाता एक राज्य दुसरे राज्याक वैर युद्ध घोषण करता पण ते सन राज्य आशिल्ली निमित्त तांतू एक राज्यांतू केवल 100 सैनिक आशिल्ले पण अनेक राज्यांतुलान 300 सैनिक येताचे तांकां मारच्याक पण ते 100 सैनिक आशिल्ले लोक विचार करताची आता 300 सैनिका बरोबर युद्ध करचे एक हे नाही आम्ही हे युद्ध विन्न जायनाचे कसं की मतांनी 300 असायचे आम्ही 100 लोक असायचे ताजे तरी आमगेले कमांडर इन चीफ एक्स पहिलीचो जनरल तागेले विचारया आम्ही युद्ध करचे की करचा ना कसं की माझ्या 300 लोक असायचे आम्ही 100 लोक असायचे आणि त्याला कसं आमके टेक्निक दी कशी युद्ध करचे म्हणून आमगेली सेना कमी असा तेन तो सांगता आम्ही दुर्गा देवीक वचून प्रार्थना करूया आणि ती कसं आमकां सांगताली त्या प्रमाणे आम्ही करूया म्हणून दुर्गा देवीला द्रा वचून एक कॉइन घेता आणि सांगता दुर्गा देवी कशें सांगता येतालें आमकां ते सांगता दुर्गा देवीला द्राक एक कॉइन आम्ही टॉस करचे आणि तांतू हेड आयल्यार युद्ध करचे आणि टेल आयल्यार युद्ध करचे ना पण ते कॉइन वयर उडेल की ते हेड पडता तो दाखयता बघा हेड आयले आता तुम्ही उत्साहान वचायचे युद्ध करायचे कोणाका जय जावो ताजे बद्दल विचार करनाकाचे तुमगेली कर्तव्य करायचे वचून आणि ताने उठूची एकदम उत्साहान वताची युद्ध करताची आणि विन जाताची अशी 100 लोक
आणि ते 3 श्लोका धावळ येतात आणि परत हांगे त्याची तक्का थँक्स सांगचक तू एक आमका एडवाइस दिले आणि उत्साह दिला आमका युद्ध करचक ताजे निमित्त आम्ही विनी जाले म्हणून तो सांगता पळूया ते कॉइन आणतो कशी ते दुर्गा देवीने आमका आशीर्वाद दिलो पळूया म्हणून ते कॉइन घेऊन येता ते कॉइन आणतो दोन्ही साइड हेड असे आशिले त्यांनी सांगता हे पळय दोन्ही साइड हेड असा होच आशीर्वाद दुर्गा देवीने दिल्लो दुर्गा देवी आशीर्वाद कोणा दिता आमक उत्साह उरका आमक खातर उरका विन जातलो हेवटो आमगेलान तुरका दुर्गा देवी स्पेशल कसले दिना आणि आमकाच उत्साह ना आता आम्ही केन्ना जप करच्या वेळी सांगतात देव आमक जप करच्या कसला खेळ करना म्हाका न्हीद कशी येता पण आमक पहिले विचार करका आमक उत्साह असवे जप करचे आमक जप करका म्हण दिसतवे आमक भगवंताला पुस्तक वाचका म्हण दिसतवे त्या विचार आम पहिले करका त्यांना भगवंत आमक दिता धैर्य पण आमगेल मनान तूच ते विचार ना करचे ना त्यांना कसे आमका देवाला आशीर्वाद भक्ताला आशीर्वाद मेळटलो हांगा सांगता तो जनरल तुम्ही उत्साही उरका आणि स्ट्रॉंग कन्विक्शन उरका खातर उरका तुम्ही विन जातले म्हणून आणि स्ट्रॉंग फेथ दृढ विश्वास उरका आणि इन्स्पिरेशन उरका प्रेरणा उरका त्यांना मात्र तुमका सक्सेस गॅरंटी खंयचे आणतो बिदरी सांगता हांगा तशीच कृष्ण विचार करता अर्जुनाक हे उत्साह कमी जायत असा हो कशी युद्ध करतालो ते विचार येता कसला आमका हे डाऊट हे पहिले तर डाऊट ताणे हे करका तागेल मनांत आशिल्लो ताजे करता ताका परंतप म्हणून हांगा सांगिल्ले आसा परंतप मारी तो ಒಟ್ಟು ಸೈನಿಕಾಕ मारताल मनुष्य सैनिकाक नाश करतालो तागेल मनांत आशिल्ले डाऊटाक बी नाश कर म्हणून कृष्ण ताका हिंट्स दित आसा ताका परंतप म्हणून तू एक साधारण व्यक्तीने तू कितले खंयचेय सैनिक आयले की तांकां एदराक आयल्यार तुगेले एदराक युद्ध करचे आयले तांकां नाश करचे तसले शक्ती आसा तुगेली ते शक्तीन तू तुगेले मनांत आशिल्ले डाऊटाक बी नाश कर कशी नाश कर ज्ञानाचे खडगान स्वॉर्ड ऑफ नॉलेज हांगा अर्जुन कृष्णाक सांगता असा कृष्ण अर्जुनाक सांगता असा अर्जुन कृष्णाक मधुसूदन म्हणून सांगता तू मधु राक्षसाक मारिल्ले आसा आणि तू मिगिले मिसअंडरस्टँडिंग मिगिले मनांत आशिल्ले डाऊटाक तू मार कशे मधु राक्षसाक मारिल्ले आसता तशे आणि कृष्ण अर्जुनाक सांगता असा तू परंतप आसा तुवे मस्त शरीराक मारिल्लो आसा मारच्या शकता तू तशी तुगेले मनांत डाऊटाक बी बुद्धीन मार तुगेले ज्ञानान मार सांगता असा आणि 4 ते 6 श्लोक तू कसं सांगतास पळूया आम्ही अर्जुन उवाच कथं भीष्ममहं संख्ये द्रोणं च मधुसूदन इषुभिः प्रतियोत्स्यामि पूजार्हा वरिसूदन गुरून् हत्वा हि महानुभावान् श्रेयो भोक्तुं भैक्षमपि ह लोके हत्वार्थकामास्तु गुरूनिहैव भुञ्जीय भोगान् प्रदिग्धान् न चैतदिद्माः कतरन्नो गरीयो यद्वा जयेमा यदि वातो जयेयुः यानेव हत्वा न जिजीविषामस्तेव स्थिताः प्रमुखे धर्तराष्ट्राः हंग अर्जुन सांगता असा द्रोणाचार्य आणि
भीष्म असायचे हे एक पूजा करच्या हर असायचे. हे पूजनीय व्यक्तीक हा कशी युद्धांत मारू. अर्जुन मला अंतबीज एक प्रकारचे चॅलेंजिंग रूपार सांगता असा हे पूजा अर्ह असल लोकांक मारचा शकतो तू मारचा शकतो अशी तू तुगील बीची संदीपिनी मुनी नाही तलरी हे कोण उग्रसेन म्हणजे संदीपिनी म्हणला गुरु ताने तुगील एदरान राबले तू मारतालवे असे एक प्रकारे चॅलेंजिंग तर मग एदरा राबलायच कोण मग गुरु राबला येऊन आणि मग पितामह येऊन राबलायची आता आम्ही कशी मारचे तांका तांगेल चरणारे फूल देऊन तांका हे करका कसला मारी पूज करत असले व्यक्ती तांका धनुष्याने मारचे कशी तांक मारचे किंताची हाव भीक मागून खावचे बरे अशी अगदिस्ता पांचव्यांत कसला की मारी ते श्लोकान सांगतात तांक मारनावे भोग खर्च विचार केल्यारी तांतू तांक मारेल ते रक्ताचे अंश बुरता आणि कशी हाव तांक मारगेनो हा भोग खर्च विचार करू अशी सांगता. आणि आता अशी दिसते की श्रेष्ठ कसले तांक मारचे श्रेष्ठ की हा युद्धांतू विंजावचे श्रेष्ठ की तांनी विंजावचे श्रेष्ठ कसं श्रेष्ठ म्हणून माका दिसताना धृतराष्ट्र पुत्रांक मारनो हा आम्ही जीवन तुर्चपण कशी कसल्या तान्य मगिले एद्रेवन राबिला सच असल अवस्थेंतू हांग कृष्ण अर्जुन आईलास की मारी तका वेगवेगळे प्रकारचे धर्मशास्त्राचे ज्ञान देतास कसला धर्मशास्त्रात ज्ञान देतास की मारी अर्जुन एक भक्त असा केवळ क्षत्रिय नाही केवळ क्षत्रिय असल्यारी तो युद्ध करत असेल तो क्षत्रिय बरोबर एक भक्त असा म्हणजे की ताका तागेल मनात एक दया भाव निरासक्ती भाव त्याग भाव हे उठासा उठू प्रकारचे गुण असता गेला तो ताक दिसता हे तांक मारनो जीवित तूर्नो हे राज्य घेऊन नाव कसन करचे अंत कंप्लीट तांगेल ते त्याग भाव दिसता दिसून येता असा अर्जुनाला तुले वेगवेगळे क्वालिटी आम्ही पळूया हांगा कसला मारी तो एक भगवंतालो शुद्ध भक्तू आणि ताका फुल्ल ज्ञान असा अर्जुनाक ज्ञान ना म्हणे अर्जुनो नर आणि नारायण कृष्ण नारायण जाल्यार तो नर ताका भगवंताला बद्दल पूर्ण ज्ञान असा आणि कसं की मारी ताका पुरा कंट्रोल असता गेल माइंडावर आणि इंद्रियावर अशी नाही की अर्जुन एक ऑर्डिनरी मनुष्य तागेले मस्त आम्ही लिहिले मित्र पळवित तागेले माइंडावर आणि सेन्सेसावर पूर्ण कंट्रोल असा आणि तो मागून खातलो हे राज्य नाक माका हांग कुठं मार्गेन राज्य करची किंताची मागून खावचे बरे हांग आमकां कसं दिसून येत की माझी डिटॅचमेंट भौतिक भोगान तुलाना ताका निरासक्ती आमकां दिसून येता असले कोणाक सांगल्यारी तुका राज्य मेळताले मारी आज आमी पळयताची पॉलिटिशियन लोकांक कवटूची ताका मंत्री पद मेळत जाल्यार तर घरच्या मनशाक मारच्या तयार जाता मार्गेन तो खुर्चीर बसता पहिले मस्त लोक पळयला ते दिवस एक माताजीन सांगिले नाव आमी घेवच्या ना
तागेल पुत्राक बी मारनो राजकीय चलयताची असला आम्ही पळयला असा कसला मारी हे उठांक चलता पण हांगा अर्जुनाक चान्स असा आणि अर्जुनाक कसले इन्फेमी येना कसलाक मारी ते लोक मार्चा करलो असा ते लोकांक कसलाक मारी ते पाप लागना अशा प्रकारचे पाप केले लोक असतात त्यांनी ते शास्त्र बी सांगतात तसं लोक मारले पाप लागना म्हणून त्यांनी विष दिन मारचा प्रयत्न केले असा तांगली घर जळचा प्रयत्न केले असा तांगली पत्नी अपहरण करचा प्रयत्न केले असा आणि तांगले संपत्ती अपहरण केले असा तांगले कसं भूमी हे उठूची आम्ही पहिले स प्रकारचे अपराध केले लोकांक शास्त्र बी सांगते की तांक मारले पाप लागना म्हणून आणि असल लोक मारित ताणे कसल्याची कोणी कसले म्हणायची आणि तो धर्माचे स्थापन त्याने करीत तसल असून सुद्धा तो तांका सोंडित असा आणि हा भिक्ष मागून खाता तसल डिटॅचमेंट हे खंयच्यान आयले की माहिती तागेले एक प्रकार आता भगवंताला एक भक्त आशिल्ले निमित्त तागेल मनान थंय विचार येता आणि तो मुक्ती पावच्याक एक क्वालिफाईड मनुष्य तो कसला मारी मुक्ती पावचे तरी 3 वस्तू आमका आवश्यकत असाची कसला मारी 3 वस्तू मा कसने कंट्रोल्ड सेन्सेस मारी आमगेल इंद्रिय नियंत्रण उरका आणि आध्यात्मिक ज्ञान उरका आणि भक्ती उरका हे 3 असल्यारी आमका मुक्तीक आम्ही क्वालिफाईड जाताची म्हणून सांगितलं असा ह्या 3 प्रकाराचे आम्ही अर्जुना भितर पळवीत तसे देखून तागेले गोंधळांतू तो भगवंता शरण घेता उठू ट्राय करतो कशी द्रौपदीने कशी ट्राय केली पळे तिगेले साडी तिगेले पत्तल कौरव लोकांना ताणताना दुःशासनानं मस्त ट्राय करते ती स्वतः त्यांना कसलेची प्रयत्नानं साध्य ना त्यांना ते कृष्णा कापायता हंग बी तशीची अर्जुन मस्त प्रयत्न करता युद्ध करच्याना मस्त ना म्हणे शास्त्राचे एक्झाम्पल मस्त इथले सांगता पण फायनली तो कन्व्हिन्स जात की हे कसलेची आश्रय घेऊन मग फायदा ना आता माका कोणाला आश्रय घेऊ का कृष्णाला आश्रय घेऊ का मग म्हणून त्या कळता आणि कृष्णाला आश्रय कशी घ्यायचे अशी मित्र जाऊन आश्रय घ्यायचे नाही आता कृष्णाला रोल अंग चेंज जाता 7 श्लोकांत आणि कृष्ण बी त्याची इच्छा करत आशिलो केन्ना मिगिल रोल आता खाली ड्रायव्हर आला असा आणि कृष्ण भक्ता तर कसले सेव करचे तयार होता त्यांचे सेव दिलरी भगवंत स्वीकार करता आता स्वतः अर्जुनानं ताक गुरु मानले असा कृष्णाने माक ओटू ज्ञान असा आणि तू बस तू गी गोंधळा मित्र पळ नाका हा तू कोटू ज्ञान दिता म्हणून आमकां असते विषय पण ते आमकां दिसता मस्त आमकां नॉलेज असलेरी आणि यद्राज कसन तरी मूर्ख सारखी उलयत असलेरी आम्ही ताका एकदम ताका बस म्हणता तू बस तू कसले कळना हांव सांगता तुका म्हणून सांगच्या होताची पण हांगा कृष्णान तशी करीत आशिल्ले कृष्णाक कोटूच नॉलेज असा पण कृष्णान तशें केलें ना म्हळ्यार मिगील भक्ताक आतां इच्छा ना आणि भक्तान इच्छा केले नंतर कृष्ण राज्य जाता भक्तान हांगा इच्छा केले तू गुरु जा आणि हांव शिष्य जात तुगेले तेन्ना कृष्ण हांगा गुरुल पद घेता आणि ताका शिक्षा दिवच्याक स्टार्ट करता हांगा विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर बलदेव विद्याभूषण आणि तांगे कॉमेंट तू मस्त नमस्त सांगताचे पण आमगेला अर्थ जायना ते आम्ही तितले लेवला गेले नाची पण तांगे कॉमेंट तांणी सांगताच की मारी हांगा अर्जुन कृष्ण तुरंत ताका गुरु स्वीकार करना 7 श्लोकांत तू सांगल्यारी कृष्णानं तांकां शिक्षा दिवच्या स्टार्ट केले 11 श्लोकार
8-20 श्लोकांनी शूट करीत असले बसतो आता बसले मस्त उलेल तू आता कळणे 8व्या श्लोकांत तुझी कृष्णाक बसत असेल आणि सूर करत असेल आता तो गुरु स्वीकार केला आता एक शब्द उला ना का तोंडात तुला एक शब्द विचारणार तुला तर आत्ताच बस सांगा म्हणून त्यानं सांगितलं असेल कृष्णानं पण तशी केलं ना वेट करता तर इथले 3-4 श्लोक वेट कसला केलंय म्हणून विष्णूचे ठाकूर सांगतात की मारी ताका आणखीन चान्स देता कृष्ण कसला की मारी इथलं उठू तू शास्त्राचे हे घेतले साधू संता लोकांना ऐकलं उठू सांगता असतो मग नॉलेज आता आणखीन चान्स असतो का व्यास देव असायची तुझे कुटुंबाचे वडील एकदम पै तगिला ज्ञान घे तगिलवर तुका बरेचशी हे असं कसले गौरव वस देतात तुम ताका हे करताच हाव तुगेले मित्र मग असा ताका पै म्हणा तू एदरा सांगताना आम्ही एक पण म्हणा तू विचारत नाही आम्ही तशीच त्याची कतर वेट करता पळूया हो व्यासदेव आपयत की पळूया गुरु स्वीकार करत की पळूया कसला व्यासदेवान सांगितलं असं कसले प्रॉब्लेम झाल्यावर मग उडगास करा हवेता म्हणून सांगितलं असतं का व्यासदेव आपयत की पळूया ज्ञान घेऊच्या आणखीन हो बघेन थकला ज्ञान सांगून आता त्याची कतर एक तो टाइम दिता म्हणून विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर सांगतात ते खंची दृष्टीने सांगितलं त्यांनी मारी एकदम हायली डीप कृष्ण लीला मित्र गेलेले लोक हे त्यांनी कसं मारी गोस्वामी लोक पण त्यांनी खंची दृष्टीने ते सांगितले इथले डिटेल आमका कळना ते पण त्यांनी सांगितलं माता कसं की गुड हे उरताले पण अमर्थ करून घेवीत हंग तगल मूव कृष्णाक अर्जुनाले मूव्मेंट बरोबर सांगा तो इतले ಗೊಂದಲ पडल्या नंतर गेल काही कृष्णाला कण गेलो अल्टिमेटली ते ताने एक बेस्ट काम केलं म्हणून सांगितलं कसला की मारी कृष्ण एकलोची तगल डाऊट निवारण करचाक योग्य व्यक्ती म्हणून कळता कसला की मारी आमगेल जीवन अंत आमक मस्त ना मने प्रॉब्लेम्स येताची आमक मस्त ना मने विचार येताची कसन करका कसन करचाना त्यांना आम्ही आमगेलकिंत जास्त नॉलेज असलो का वचका त्यांना आमका एक कमीपण अशी दिसताना कसला की मारे आमक ते नॉलेज जाव का आमक त्याच्याबद्दल कसलं गुतना आम वचका पण कश वचका तद्विद्य प्रणिपातेन प्रश्नेन सेवया उपदेक्षन्ति ज्ञानम ज्ञानेन तत्वदर्शन लोकांकडे वचका आम्ही 3 प्रकारचे आमगेल गुण उरकतना तद्विद्य प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया 3 गोष्टी उरकायच्या प्रणिपात मारी नम्रता भाव उरका रोजी म्यूट झाले तांक कितले नॉलेज असं पळूया ते समजून घेऊच तर नाही आमक ज्ञान ना कसले ना आम्ही ज्ञान घेऊ का तांगेलकडून त्यांनी बुद्धिमान असायचे या विषयांतरी त्या विषयानुच का आणि तांगेल सेवे कर का 3 गोष्टी असल्यावर मात्र ज्ञान प्राप्त करच्या शकता भौतिक अंतर्बद्दल पळाय त्याची एक डॉक्टरल नॉलेज जाव का आमका आरोग्य समज दिला डॉक्टर कण होताची कसला की डॉक्टरांक तांक नॉलेज असताचे बदल आमक ना एक आमक कोर्ट केस लढचे असा आमक गुतना कोर्टांत कशी केस लढचे आणि कसं हे मिळतात रिझल्ट मिळतात पण आम्ही वकिलाकडे होताची मग ताक्क त्याच्याबद्दल नॉलेज असा अशीच आध्यात्मिक अंतर्भितरवीची आम्ही कसला वचना आमक कसलेची आध्यात्मिक नॉलेज जाव का त्यांना आम्ही एक गुरुलकणे वचका आध्यात्मिक ऑलरेडी प्रगत व्यक्ती असा आध्यात्मिक नॉलेज आणतो तसं लोकांना वचून आम्ही त्या प्रश्न करून तांगेल सेवे करून हे हक्क म्हणताची एक गुरु शिष्य परंपरा हे गुरु शिष्य परंपरा तुला ना आम्ही ज्ञान प्राप्त करीत ज्ञान प्राप्त करच्याक 2 मार्ग असायचे एक सेल्फ रिअलायझेशन म्हणताचे आत्मसाक्षात्कार आम्ही प्राप्त करीत दुसरे डिसेंडिंग प्रोसेस वयल्यानं हे ज्ञान गुरु शिष्य परंपरा थ्रू येतात तसे आम्ही ते ज्ञान घेऊन आम्ही आध्यात्मिक
प्रगती करचे साध्य असा. हांग मुखार 8व्या श्लोकांनाही प्रवश्यामि मामुप अनुद्य यच्चोकमुच्चो क्षणम् इंद्रियाणाम् अवाप्य भूमा वसपंतं रद्धं राज्यं सुराणामपि चाधिपत्यम्. हंग असेल कसेल माग दिवस नावराज्य प्राप्त केल्यानंतर माग एक मग शोक दूर जाताले मला आनंद प्राप्ती जाताले असेल कसेल माग दिवस ना माग युद्ध झाल्यानंतर देवता लोकाले तसल राज्य बी मिळले अप्रतिम राज्य मिळेल माका तरी सुद्धा माके शोक दूर जाना मगले अंकुटू मारण युद्ध केले आणि इथलेने युद्ध करनाशेन आओ एक मागून खाल्यार बीचे मिगले एक ख्याती नष्ट जाता अब एक क्षत्रिय ऊर्ण हो शूद्राल मने काम करता म्हणून मग कंचे अंत मका हे एक प्रकाराचे हे दिसून येना राज्य मिळलो नाही मिळलो राज्य तरी मक्का ऍक्च्युअली कसं कर मग युद्ध कर का पण ते युद्ध करचाक मग ते ज्ञान जेव का ते ज्ञान तू मक दी पण कृष्णाल कडे तो हे करता असा हे ज्ञान मका आता हे जल्लासा कसल की मारी कवर जल्लासा ते ज्ञान मक दी सांगता असा अंग ऍक्च्युअली अर्जुनाक ज्ञान दिवची कतरीची कृष्णान ते योग मायान तुला अंत कवर केला सांगा 45 मिनिट्स कतरी अंपळवीत कसला की मार अर्जुन इतले ज्ञानी उरणो भगवंता शुद्ध भक्त उरणो कसला शुद्ध भक्ता का भगवंत ऑटोमॅटिक ज्ञान देताच दासवा चतुश्लोकी भगवद्गीतेत अंपळवीत 10वा अध्यायात ददामी बुद्धी योगम तम प्रांग कसला भगवंतान दिल ना तका कित्याक की मारी भगवंताक कशी भीष्मदेव कशी विरुद्ध पार्टीन युद्ध कोरनो लोकांक दाखयत की कृष्ण धर्म संस्थापन करचा येईल असा आणि तसल परिस्थितीतून तो मिगिल तसल बीची योद्धा अधर्माच पार्टी गेला ताक बी नष्ट असा म्हणून भीष्मदेव हांग दाखयता ताण पहिले आशीर्वाद दिला युधिष्ठिर महाराज पांडव लोक तुम्ही विन जाताचे म्हणून हाव स्वतः त्या पार्टीत गेला का ताक कारण असा ते कारण ह्याची की कृष्णाले सुप्रीमेसी दाखवायची असा आणि कृष्णाल भक्ताले सुप्रीमेसी बी दाखवायची असा कृष्ण भक्ताल कत्र कसन करचा तयार असा शस्त्र उठाय नसले मनुष्याक तो प्रतिज्ञा करता कृष्णाला हातान तुला शस्त्र उठाय ते शाव करता म्हणून त्या बी प्रतिज्ञा त्याची कत्र करत की कृष्ण भक्ताल कत्र कसले करचा तयार असा म्हणून भीष्मदेवान प्रतिज्ञा सोडना पण कृष्णान प्रतिज्ञा हे केले कसला की भक्ताक रक्षण करत तरी अर्जुनाक रक्षण करत ताणे तगले हे पण कसले प्रतिज्ञा पण हे केले ताणे ते बी दाखवचे असेल ताका भीष्माक लोकांक भीष्म बी भगवंता शुद्ध भक्त आशिले अशीची हे अर्जुनाक कवर केले योगमायाने ताजी कतरी हंगामे हे पळू शकणार तमका तसे 9 श्लोकां संजय वाच एवं मुक्त ऋषिकेश गुडाकेश परंतप त्रयोत्यम इति गोविंद मुक्त्वा तूष्णीं बभूवः. हंगा इतले सांगनो हा युद्ध करना म्हणून अर्जुन सांगता पण धृतराष्ट्र मन अंत मन आनंद येता अर्जुन युद्ध करना हा आता कौरव कमायचे राज्य पण तुरंत हंगा परंतप आणि वापस आयले हंगा परंतप आयले किची तो वापस हे जाता सलमारी संजय सांगता अर्जुनान सांगले
पण कृष्ण सांगता असा तू परंतप असा कळणे तू युद्ध करच्या योग्य असा आणि तू ती शक्ती बी असा खाली तू विचलित जल्ल असा आणि तुका ज्ञान दितात कळणे त्यांनी सांगता असताना अर्जुन ताका कृष्ण ताका सांगता ते ऐकून धृतराष्ट्र सांगता तू युद्ध जातालेच म्हणून ताका आणि वापस तो मनांत एक भय निर्माण जाता तमोवाच ऋषिकेश महा सन्निव भारत सेनयोरुभयोर्मध्ये विषिदंतम इदम वच प्रहसन्निव हांगा कृष्ण हसनमुखी जाता पळून कसला की मारी ताका एक प्रकार खुश असतात की मारी कृष्णान अर्जुनान आता ज्ञान दिवचे बंद करून मगेला ज्ञान घेवच्याक येता असा आणि हा वतक भगवद्गीता घेवच्याक म्हाका एक चान्स मेळता असा हे एक प्रकारचे कृष्णांक हांगा हर्षित जावच्याक असा म्हाका हांगा सुमार सांगचे आशिल्ले पण ऑलरेडी टाइम जाल्लो आसा हांव शॉर्टकटान थोडे हे केले हरे कृष्णा कसले प्रश्न असल्यार तुम्ही विचारिता ऑलरेडी टाइम जाल्लो आसा हरे कृष्ण हरे कृष्णा कोणाक कसला प्रश्न असल्यार त्यांनी प्रभूजीला विचारिता हरे कृष्ण प्रभुजी तुम्ही सांगल्या ब्रह्मन रिअलायझेशन परमात्मा आणि भगवान रिअलायझेशन ಬಗ್ಗೆ त्या रेल्वेचे एक्झाम्पल दिल तुम्ही ते परमात्मा रिअलायझेशन कसं प्रभुजी ऍक्च्युअली आम्ही देवा परमात्मा म्हणत असताना ते परमात्मा रिअलायझेशन परमात्मा रिअलायझेशन मारी भगवंत आमगेले सर्वाले हृदयांत बसेल असा ते परमात्मा रिअलायझेशन ब्रह्मन मारे में एक ज्योति भगवंत मारे एक ज्योति इतले सांगता पळे मस्त एक संस्था असायची ते खाली भगवंत मारे एक ज्योतीवर ध्यान करायची असे तो सांगताच पण परमात्मा मारी एक लेवल मारी योगी लोग उठची भगवंताक एक परमात्मा रूपार ध्यान तू दर्शन करताच चतुर्भुज रूपारी आणि भक्त लोक भगवंताक चतुर्भुज रूप बी दिसता ज्योति बी दिसता आणि भगवंताले गोलोक धामान तू भगवंत कशी लील करता ताजे बद्दल बी अर्थ करून घेताचे सूर्याला उदाहरण रूपात देताचे सूर्य किरण आणि सूर्य गोल आणि सूर्यदेव तीन वेगवेगळे प्रकार आमका सूर्य किरणांक दिसता पण ते सूर्य किरणाचे सूर्यदेव नाही सूर्याला एक लोक असा सूर्य लोक असा आणि त्या लोकां भितर सूर्य देवता पण असा असते लेवल ऑफ अंडरस्टँडिंग वेगवेगळे असतात पण ते सूर्याक आणि ते सूर्याला ते प्रकाशाक कसले हे ना भिन्न ना एकच ते सूर्य असते कोणता प्रकाश येतो असा पण भिन्न बी आहे अभिन्न बी आहे कसा ताका म्हणतात नाही देवाले समजून घ्यायचे मारे अचिंत्य भेद आणि अभेद तत्व म्हणतात सर्व प्रकृती आम्ही बीच भगवंताला एक अंश पण आम्ही भगवंत नाही बरोबर आम्ही भगवंत नाही अशी विभिन्न भिन्न अंश आणि भगवंताला स्वांश असायचे भगवंत अवतार घेऊन त्याची वेगवेगळ्या रूपात स्वांश म्हणतात आणि आम्ही बी भगवंताला एक अंश पण विभिन्न अंश स्वांश आणि विभिन्न अंश म्हणतात पण योगी लोकांचे परमात्मा रूप मात्र दर्शन करतात आणि ताजेकिंत वैर होत नाही फक्त लोक ताजेकिंतच वैर होत त्याच्याशी भगवंता लेवलला बी होताचे वैकुंठ लोक गोलोक त्याच्याबद्दल बी अर्थ करून घ्यायचा प्रयत्न करतात आणि तो भक्त शुद्ध भक्त झाल्यानंतर तो भगवंता लिहिले बी पळता आता गोस्वामी लोक कशी त्यांनी ते वृंदावनामध्ये वेगवेगळे लीलास्थळीचे त्यांनी शोध काढला पुस्तक वाचन काढलं ना त्यांनी भगवंता लिहिले ते भगवंत कोरून दाखवत असले ह्याच गोवर्धन हांगा लिहिले किल्ल्यावे ह्याची राधाकुंड हांगाची लिहिली केली भगवंताक लिहिली दिसत असेल त्या जागेवर अशी शुद्ध भक्तांक दिसता कशी भक्ती विनोद ठाकूरांक चैतन्य महाप्रभू जाग दिशिलो तशी
धन्यवाद प्रभूजी. प्रभूजी तुम्ही सूक्ष्म शरीर सांगले ना, स्थूल शरीर आणि सूक्ष्म शरीर ते आत्मा ಬಗ್ಗೆ ನಾವು ಸ್ಥೂಲ सूक्ष्म शरीर म्हणारे. सूक्ष्म मन बुद्धी आणि अहंकार ताका सूक्ष्म शरीर म्हणतात. आत्मा मारे भगवंताला अंश हे आत्मावर आवरण मारे हे शरीर आत्मा एक शरीर दिल्लं असा पण तो सूक्ष्म शरीर आणि स्थूल शरीर मारी अंगाची हे जाते नष्ट जाता भूमी राप नल वायू सांगताच अग्नी वायू एवढं अंगाची अपासते पंचभूतांभितर विलीन जातात. पण आत्म मन बुद्धी आणि अहंकार ते आत्मा घेऊन आमक वेगवेगळे प्रकार शरीर आणतो घेऊन होता आमगेल कर्मानुसार आणि केन्ना भगवत धामा होत्याची त्यांना मन बुद्धी अहंकार हे जे असा ते आमगेल बरोबर आहे ना खाली आत्मा भगवंताला लोका होता त्याच्या मध्ये आमगेले हे चक्र फिरता असताना आमक वेगवेगळे योनी मित्र फिरतायचे त्यांना मन बुद्धी अहंकार आमका कॅरी करता असा आत्मा ते सूक्ष्म शरीर आमक दिसना ते बाकी पंचभूत आमक दिसताच अग्नी वायू आकाश एवढं दिसतं आमका पण मन बुद्धी अहंकार असा ते सूक्ष्म ते दिसना ताजिगिंत सूक्ष्म आत्मा आणि ताजिगिंत सूक्ष्म परमात्मा. धन्यवाद प्रभूजी. चंद कोण सांगितलं आमका गोतना नातिले. धन्यवाद. हरे कृष्ण. आणि कोणाका प्रश्न असेल नजर आपण कंटिन्यू करूया. सो हरे कृष्ण. आज एक 2 मिनिटाभितर संक्षिप्त जाऊन समराइज करता याचे टॉपिकाचे प्रभूजन सांगितलं. सो हंतु अर्जुनल डाउट्स वरे हम कंटिन्यू जाता. फर्स्ट चॅप्टर तुला ना अर्जुनल आणखी कन्विन्स चलना की तोवर शास्त्रिक एविडेन्स देऊन येण्याचे कृष्णा का संचासाठी हा कसला युद्ध करना म्हणून मस्त रिझन दिते असा विथ शास्त्रिक एविडेन्स. सो कड्यार फायनली जाऊन येनो कृष्ण सांगती मग थोडे कठोर शब्दवार यूज करतात की म्हळ्यार क्षत्रिय जावन तुका ड्युटी करता आनी म्हळ्यार शक्तिहीन पर्सन जावन कशी उरच्या नात्यान तुगेली कीर्ती बरें वाडना अनार्य गुण आनी येताची म्हणून सांगता. कड्यार तशेंच प्रभूजीन कशे भगवान वर्डाचे उदाहरण दिले. तशेंच व्यासदेव हांगा श्री कृष्णाक भगवान म्हणून बरेच आसा की आम्ही हे गुरु परंपरेंत येवन घेवन त्या भगवान शब्दाचे करेक्ट मिनिंग आम्ही ऐकून घेताची की कशी एक रियलायझेशन होता ब्रह्मन परमात्मा आणि भगवान ह्या 3 डिफरंट एक्झाम्पल्स विथ ट्रेनाचे एक्झाम्पल पळयले आम्ही जशी सूर्यदेवाला सूर्यकिरण आणि सूर्यदेवाला एक्झाम्पल आम्ही अंडरस्टँड करून घेतात. तशी आम्ही ऐकून घेतली की म्हळ्यार कृष्ण कशी पेशंटली अर्जुनाला ऐकत आसा आणि मध्ये हे केलं स्टॉप केलं ना की हांव ज्ञान दिता म्हणून केन्ना अर्जुनान स्वयं जावन घेवची कृष्ण तू गुरु हा तू गुरु म्हणून स्वीकार करता तेन्ना कृष्णान जावन आनी 2-3 चान्स दिले. म्हळ्यार कृष्ण ताका सायन्स ऑफ सोल स्टार्ट करता की म्हळ्यार ताका दिलेले 5 पॉइंट्स अर्जुनान फर्स्ट चॅप्टर आणि सेकंड चॅप्टर 6 श्लोकापासून कसं पॉइंट्स दिले होता 5 पॉइंट्स ताका नेक्स्ट आम्ही 11th श्लोकातून पळयता की कशी कृष्ण ताका अंडरस्टँडिंग दिता की कसले अर्जुनान दिले ते रिजन्स बॉडीली प्लॅटफॉर्मार आसा आनी आम्ही कशी सोल प्लॅटफॉर्मार तागेले पुरा पॉइंट्स इनवॅलिड जावन वता तशें आमी मुखार पळयता. 11th तुल्यान मस्त इंटरेस्टिंग आसा. हे चॅप्टर बेगीन ओड आसा सांख्य योगा व्हेरी सायंटिफिक फिलॉसॉफी स्टार्ट जाता सायन्स ऑफ सोल. सो नेक्स्ट 2.11 तुल्यान श्री कृष्णाले सोला बाकी जर्नी स्टार्ट जाता. सो तेन्ना अंडरस्टँडिंग ऑफ द सोल आम्ही पळयता नेक्स्ट चॅप्टर तुल्यान नेक्स्ट 11th श्लोका तुल्यान. सो आनी कोणाक कसले प्रश्न ना म्हणजे जाल्यार आम्ही आज अनाउन्समेंट तरी आसूं मात ताजी कसं मेळना मोस्टली सेकंडाक
माताजी भारती भाई माताजी अनाउन्समेंट वय सेकंड आक एकादशी आसा आनी की 2-3 स्लॉट खाली आसा सकट जणांना कोण नाव दिनी त्यांनी नाव दिवन डिसाइड करका म्हणून विनंती करता तशी हे सुबोधिनी सेशन भगवद्गीता एसिटी सुबोधिनी सेशन कंटिन्यू जाता आसा प्रति सेशना पुढे भगवद्गीते पारायण आसा श्लोक त्या दिवसाचे पुरा जणांना उमेदीन ऐकूक येवका तुमगेल्या फ्रेंड्साक रिलेटिव्हसा पुरा एक मेसेज पास करका हे एक आमगेले एक योग एक्चुअली आम्ही पुरा जन रिसाइट करताच रेग्युलर एकादशी ते दुसरे जाल्यार अर्थ गुत ना आमकां समाज भगवद्गीतेचे कितले वेळ ऐकल्यार अर्थ वापस नवे नवे अर्थ आमकां कळटा भगवद्गीतेन तशें आमचे गल्यान आयकूचे एक व्हडले विशय आणि मस्त मनाक अर्थूय जाता करेक्ट कसन म्हणून कळटा आमी हिंदीन इंग्लिशान आयकतात युट्यूबा पळयतात क्लास अटेंड जाता जाल्यार एक आमचे गल्यान आयकूच म्हळ्यार एक विंगड फिलिंग आसा तशें करून हांव सगळ्यांक विनंती करता इतले एक लायक सेशन आमकां अरेंज केलेलो आसा भागवत पुराणा कोंकणी टिमान तुम्ही ताचे एक सदुपयोग तुमगे रिलेटिव्ह फ्रेंड्स सगळे जण ऐकूत तर पास करून त्यांनी ग्रुपा जॉईन जावन रेग्युलर सेशन अटेंड जावक म्हणून विनंती करता हरे कृष्ण धन्यवाद कोणाक कसं नाही प्रश्न ना म्हण जाल्यार आयचे सेशन आम्ही नरसिंह कीर्तने सांगून एंड करूया उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्नमाम्यहं श्री नरसिंह जय जय नरसिंहदेव प्रह्लादेश जय पद्मा मुख पद्मा भृंग नमस्ते नरसिंहाय प्रह्लादलाददायिने हिरण्यकशिपुरुष शीलटङ्कनखालये तो नरसिंहा परतो नरसिंहा यतो यतो यामि ततो नरसिंहा तहि नरसिंहा हृदये नरसिंहा नरसिंहमदिं शरणं प्रपदे तव करकमलवरे नाथम् अद्भुत श्रृंगार दलिता हिरण्यकशिपु तनुभृंगा केशवधृता नरहरिरूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय प्रहलाद महाराज जय प्रहलाद महाराज जय प्रहलाद महाराज भक्त विघ्न विनाशक श्री लक्ष्मी नरसिंहदेव भगवान की भक्ति शिरोमणी श्री प्रहलाद महाराज की जय तशीच आज आमगेले माननीय प्रधानमंत्री आबाई हे लोक त्याज केले हिराबेन मोदी तांक वरे कमलात्मक सद्गती प्राप्त जाव म्हण एक फाटी हरे कृष्ण महामंत्र सांगताची हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे अशीची कसं चूक झालेलं क्षमापण करता अंतर्हीनं क्रियाहीनं भक्तिहीनं जनार्दन यत् पूजितं मया देव परिपूर्णं तदस्तु मे अपराध सहस्राणि क्रियन्ते अहर्निशं मया दासोऽहम् इति मां मत्वा क्षमस्व मधुसूदन वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः हरे कृष्ण धन्यवाद सकट लोकांक आई लोकांक मी नेक्स्ट सेशन अंतु मेळ्या धन्यवाद हरे कृष्ण